विसव उपरांत येवकार मुखेलमंत्री मनोहर पर्रीकरांच्या बऱ्या भलायके खातीर गोंयभरांत प्रार्थना चालू आसा। बिरेस्तारा आरांबोल आदले मुखेलमंत्री पार्सेकराच्या हजेरेंत मुखेलमंत्र्याच्या भलायकेत सुदारणा जावची म्हूण मृत्युंजय जप केले। आरडीएक्स गोवा ब्युरो रिपोर्ट। आज त्या पर्रीकराकडे तुझ्या कुटुंबाकडे कोणाची करडी बाधा सगळे बोलले मान पान तंत्रमंत्र कोणी केला असतात किंवा त्याच्या पर्रीकराक किंवा त्याच्या कुटुंबाक काहीतरी ग्रहबाधा शनिबाधा असतात किंवा ज्या तो घरात रावता वास्तुशांती रावता थंय कोणी दोष केला असतात किंवा त्या जागेत काहीतरी दोष आला सगळं तुझ्या आयुष्यात दूर कर। आज जेव्हा तो आरोग्यान आपलो शीक असा त्या वक्तार तेका दुसऱ्याकडे भायर येयलो असा लेखेन त्या वक्तार पूर्ण जबाबदारी जागेत प्रत्येक गावात तरी त्याच्या मृत्यूंजय जप करता त्या वक्तार आज काहीतरी त्याच्या कुटुंबाकडे कोणी आपले पहिलीचो आपले बळबळ रोग असतात किंवा काहीतरी जबाबदारी घेऊन मारायच्या काही जी काही अडचण असतात जगा दोष झाला असा तो सगळं दोष तेव्हा माझ्या रवणाता म्हणजे माये सगळ्यांचा एकमत करून आहे त्या दूर करून पूर्ण जबाबदारी राखणाखाली करून 4 सुनीचे 4 सुने त्यांना महाराजा मेळी घे। आज त्या पर्रीकराच्या कुटुंबाची कुलदेवता त्यांचे पूर्वज त्यांची तळाची देवता आणि तू देव सगळ्यांचा एकमत करून आज त्या पर्रीकराक आणि त्याच्या कुटुंबाक बरो आशीर्वाद देऊन गोंयचे मुख्यमंत्री मनोहरबाब पर्रीकर हे आरोग्याच्या प्रॉब्लेमांक लागून अमेरिकेक ट्रिटमेंट घेवपाक गेल्ले आसात। ह्या भुमी वयली बऱ्यांत बरी आरोग्य सुविधा जंय आसत थंय तांकां ते पावल्ले आसत। पूण ह्या सुविधे बरोबरय सगळ्या जनता जनार्दनाचे आशीर्वाद देवांचे आशीर्वाद देवतांचे आशीर्वाद मेळचे म्हणून गोंयभर विविध प्रकारचे धार्मीक कार्यक्रमाचे आयोजनाय केली वतात। जनता पक्षाचे कार्यकर्ते आणि नागरिकय अशे जमून हो कार्यक्रम घडोवन हाडटात। एकी कडेन जालो दुसरी कडेन जालो आज तिसरी कडेन जाता सोमार दीस मोरजी आसा। म्हज्या अंदाजान सगळेच गांव ह्या पद्दतीन गांवांतल्या जनतेच्यो भावना आणि जनतेचे सदिच्छा आणि देवांचे आशीर्वाद अशे तिजोरी अश्यो गोष्टी ह्यो मनोहर बाबाच्या फाटल्यान उब्यो रावतात वैद्यक सेवे बरोबर।